हाय गाईज, वेलकम बॅक टू द चॅनल. सो आता आपली जी कोकण ट्रिप कंप्लीट झाली आहे, तर बाय डिफॉल्ट कार वॉश करण्याचं जे प्रोसेस आहे ते करावंच लागतं. सध्याची कंडिशन कारची तुम्ही बघू शकता. अँड ह्या टायमाला जस्ट मी एक थोडं डिफरंट वेमध्ये कार वॉश करायला आणले. जे रॅकनी खालून चिखल वगैरे असेल ते काढण्याचं जे प्रोसेस आहे ते चेक करण्यासाठी. तर लेट्स सी किती इफेक्टिव्ह आहे ते. तर तुम्ही बघू शकता, जसं का हे रॅकवरती एलिव्हेट करून आपण जो खाली चिखल वगैरे जो जमा असतो तो काढण्यासाठी इफेक्टिव्ह स्प्रेइंग करून ते करू शकतो. आणि जे मला असं वाटायला लागलं की ॲटलिस्ट 2-3 महिन्यामध्ये एकदा या वेमध्ये तरी गाडी क्लीन खालून झालीच पाहिजे, जिथे जास्त चिखल आणि रस्टिंग होण्याचे चान्सेस वाढत राहतात. आणि हे क्लिनिंग करत असतानाच मी त्या दादांना सांगितलं की कुठे जर तुम्हाला काही डॅमेज वगैरे दिसत असेल और इनर बॉडीमध्ये काय रस्टिंग असेल तर ते मला लगेच सांगा तुम्ही. आणि लकीली असं काहीच त्यांना आयडेंटिफाय नाही झालं. ते फायनली वॉश करून झालेलं आहे. जस्ट आता फायनल टचअप आणि पाणी जे पण जमा आहे ते क्लीन करून कंप्लीट रेडी.